ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. देवगडमध्ये पावसामुळे शेतकरी राजा सुखावला असून भात पेरणीच्या कामांना सुरुवात केली आहे. त्यामुळे सध्या देवगडमध्ये ठिकठिकाणी पेरणीच्या कामांनी वेग घेतलेला पाहायला मिळत आहे.